नमस्कार मित्रांनो, मी काव्या केकेच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण आंबट, गोड, तिखट असे सगळेच फ्लेवर देणारी चविष्ट अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत। आणि ही कारल्याची भाजी जर तुम्ही अशा पद्धतीने बनवली ना, तर घरातले कोणीही कारल्याची भाजी खाताना अजिबात नाकं मुरडणार नाहीत। तर आता ती कशी बनवायची याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर इथे मी कारली स्वच्छ असे धुवून घेतलेली आहेत। आता कारल्याचा देठीकडचा आणि मागचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर या कारलीचे मी मध्यम आकाराचे गोलाकार असे भाग करून घेत आहे। तर तुम्हाला अजून बारीक हवे तर तुम्ही तशीही करू शकता किंवा मोठे हवेत तर तुम्ही मोठेही ठेवू शकता। आणि त्यातला जो मधला जे बियाच आहे ते अशा पद्धतीने तुम्ही काढू शकता। तर तुमच्याकडे बटाटे सोलायचं नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता। तर इथे मी सगळी कारली कापून घेतलेली आहेत। आता आपल्याला एका भांड्यामध्ये एक 2 ग्लास पाणी घ्यायचं आहे। खूप जास्त पाणी नाही, 2 ग्लास पाणी बस झालं। आणि त्याच्यावर मी एक अशी चाळणी ठेवलेली आहे। आता या चाळणीमध्ये आपल्याला आपली सगळी कारली आहे ती ठेवायची आहेत आणि ह्यांना एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला वाफेवर शिजू द्यायचं आहे। तर इथे मीडियम गॅसवर मी झाकण लावून कारली आपली शिजवायला ठेवते। कारलं शिजेपर्यंत आपण वाटण करायला घेऊया। तर हे सगळं आपलं वाटणाचं साहित्य आहे। आता मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे। ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करते। तेल गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये मी लसूण, अद्रक आणि मिरची आहे ती चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेते। आता मी याच्यामध्ये कांदा घालते आणि कांदासुद्धा आपल्याला चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे। लक्षात ठेवा, वाटण जितकं चांगलं तुम्ही भाजाल तितकं आपल्या भाजीला, आपल्या वाटणाला चांगली चव येते। इथे कांदा आपला लालसर भाजला गेलेला आहे। आता याच्यामध्ये मी हलकीशी थोडीशी कोथिंबीर घालते आणि ती सुद्धा हलकी अशी परतवून घ्यायची आहे। त्याच्यानंतर हे वाटण मी एका भांड्यात काढून घेते आणि आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत। खोबरं सुद्धा व्यवस्थित असं आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे। तर इथे आपलं खोबरं सुद्धा भाजून तयार आहे। आता मी हे प्लेटमध्ये काढते आणि आपलं वाटणाचं साहित्य थंड करायला ठेवते। आता इथे एक 10 मिनिटं झालेली आहेत। आपण कारलंसुद्धा चेक करूया शिजलं आहे की नाही। तर इथे सुरीच्या साहाय्याने मी चेक करते आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं आपलं कारलं शिजलं गेलेलं आहे। आता मी गॅस बंद करते। तर इथे तुम्ही बघू शकता आपलं वाटण थंड झालेलं आहे आणि त्याच्यात मी आता एक चिंचाचा तुकडा टाकणार आहे। यातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत। तुम्हाला कितपत आंबट हवं त्याच्यानुसार तुम्ही चिंच टाकू शकता, पण एवढं चिंचाचं प्रमाण एकदम बरोबर आहे। आता चिंचासकट आपल्याला वाटण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे। इथे मी गरम कढईमध्ये तेल गरम करून घेते आणि तेल गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा फोडणीला घालायचा आहे। कांदा चांगला लालसर परतवून घ्यायचा आहे। कांदा तेलात परतवल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी जे वाटलेलं वाटण आहे ते घालते। वाटणसुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे। वाटण इथे चांगलं उकळते। आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे लाल तिखट आणि इथे 2 चमचे मी गरम मसाला घालते। तुम्ही तुमच्या घरी जो तुमचा मसाला असेल साठवणीचा तो इथे वापरू शकता। आता मी सगळे मसाले आपल्या वाटणामध्ये मिक्स करून घेते आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला परतवायचं आहे। इथे मी आता चवीनुसार मीठ घालते आणि पुन्हा एकदा आपलं वाटण मिक्स करून घेते। इथे आपलं वाटण तयार आहे। आता ह्याच्यामध्ये मी जी आपली शिजवलेली कारली होती ती ह्याच्यामध्ये घालते। कारले आता मी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही कारल्यांमध्ये मसाला भरू शकता। तुम्ही याला भरलेलं कारल्याची भाजीसुद्धा बोलू शकता। इथे मी आता कारली शिजवताना आपण जे पाणी वापरलेलं तेच पाणी इथे मी वापरते आणि तुम्हाला कितपत मसाला पातळ किंवा घट्ट हवा त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता। आता मी ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते। तर इथे मी 1 चमचा गूळ किसून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता किसल्यामुळे व्यवस्थित आपल्या मसाल्यामध्ये आपला गूळ मिक्स होतो आणि याला आता मी वरून घालते आणि मी वाटणामध्ये सुद्धा आपण टाकू शकतो, पण काय होतं त्याने अंदाज येणार नाही, खूप जास्त गोडूच नाही झाली पाहिजे आपली भाजी। म्हणून आपल्याला फक्त तो आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी मी इथे गूळ घातलेला आहे आणि त्याने एक वेगळीच चव येते आपल्या भाजीला। तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करा। इथे झाकण लावून एक भाजी आपली 5 मिनिटं उकळायला ठेवून देते। तर इथे 5 मिनिटं झालेली आहे आणि मस्त अशी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे। मी याला मिक्स करून घेते जेणेकरून खालून लागायला नको। तुम्ही इथे ह्या टायमिंगला चव घेऊन सुद्धा बघू शकता। जर तुम्हाला खूप आंबट वाटत असेल तर थोडा गूळ अजून तुम्ही टाकू शकता, पण जे प्रमाण मी दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवाल तर एकदम अप्रतिम अशी तुमची भाजी होईल। आता मी याला मिक्स करून घेते आणि अजून एक 5 मिनिटं मी याला पुन्हा एकदा लीडने कव्हर करून उकळायला ठेवते। तर एक 5 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघूच शकता किती
सुंदर दिसते आपली भाजी. तुम्ही याला भरलेलं कारलं म्हणू शकता, कारला मसाला म्हणू शकता, कारल्याची भाजी म्हणू शकता, जे काही नाव द्या, पण ही भाजी घरी नक्की ट्राय करा. वरून मी सजावटीकरिता कोथिंबीर घालते आणि आता गॅस बंद करून आपली भाजी ही प्लेटमध्ये सर्व्ह करते. तर ही कारल्याची भाजी तुम्ही गरम गरम भात, चपाती, भाकरीसोबत खाऊ शकता. कशाबरोबरही खाली तरी ती छानच लागते. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. केकेच किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबतसुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. अशात बऱ्याच भाजींची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत, त्या नक्की ट्राय करा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.